तर सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवतो आपण काय बनवणार आहोत. हा चिकन बघा. चिकन लवर्स तुम्हाला एक सांगतो, हा नवीन प्रकारचा चिकन आहे, एकदम टेम्पटिंग आहे. रेसिपी एकदम लक्ष देऊन बघा आणि एकदम भारी झाली रेसिपी. नमस्ते. आणि सुका चिकन बनवते आहे. त्याच्यासाठी मी सुके सगळे मसाले घेतले आहेत आणि ते मी चिकन आहे ना घी मध्ये बनवणार आहे, तुपामध्ये. आता हे आपलं अर्धा किलो चिकन आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी दही टाकते. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 वस्तू टाकून आपलं चांगलं मिक्स करून ठेवायचं आहे. आता मी गॅस पेटवलाय, पॅन ठेवलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मी मसाले टाकते. हे मसाले आपल्याला भाजायचे आहे. अर्धा चमचा काली मिरी आहे, अर्धा चमचा बडीशेप आहे, 1 चमचा धने आहे, अर्धा चमचा जिरं आहे आणि आपली सुकी लाल मिरची आहे. हे पाव चमचा मेथीचे दाणे आहेत. हे आपल्याला सगळं आहे ना भाजून घ्यायचं आहे. मसाला बघा चांगला भाजून घेतलाय. ते आपलं थंड झाला ना की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता या मसाल्यामध्ये आपल्याला आता काय काय वाटायचं आहे बघा. हे अर्धा इंच आलं आहे, हे 5 लसूणचे पाकळे आहेत बघा आणि मोठे आहेत. हे थोडासा गुळ आहे आणि हा एक मोठा कांदा आहे. याचे तुकडे करून घेतले आहे. आता हे आपलं सुक्क वाटलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला गरगरीत चांगलं वाटून घ्यायचं आहे. एकदम पेस्ट करायची आहे बारीक. मसाला बघा सगळं वाटून आणलेला आहे. आता आपल्याला मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये घी टाकते. आपलं साजूक तूप. आपल्याला चिकन आहे ना फ्राय करायचं आहे. आता चिकन टाकलं ना घी मध्ये, तुपामध्ये, ते आपलं असं फिरवायचं. आता आपलं आहे ना फ्राय कसं झालं समजायचं ना. हे आकसतो असा जरा वाटतो ना, आकसलेला आवरलेला वाटतो ना जरा. या मटणासाठी आपल्याला लेग पीसचाच भाग पाहिजे ना. आणि हड्डी बिड्डी जास्त नाही घ्यायची नाही. असं करायचं असेल ना तर त्याला हड्डी नाही पाहिजे. ते काय बोलतात मांसाचे तुकडे असतात ते बोनलेस किंवा असे. हे बोनलेस नाहीत पण हे कसे मासालू आहे सर. असे पाहिजे बिना हड्डीचे, नाहीतर असे असे तरी पाहिजे. आता हे आपले आहे ना फ्राय झाले. जवळजवळ आहे ना 5-6-7 मिनिटं तरी असे फ्राय करायचे. हे सुकू नाही घ्यायचे कारण आपल्याला अजून ग्रेव्ही बनवायची आहे ना. आता हे काढून घेते, हे काढून घ्यायचे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना हा मसाला टाकायचा आहे, तो टाकायचा. आता आपल्याला वाटलं ना याच्यामध्ये तुम्हाला घी कमी वाटतोय किंवा तेल कमी वाटतोय, तुम्ही तेलामध्ये केलात ना तरी पण चालेल. पण तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये जरा कमी वाटतंय तर तुम्ही टाकायचं जास्त जरा. आता मी बरोबर टाकले तर मला जास्त नको आहे. ही आता ग्रेव्ही आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. कारण का माहिती आहे त्याच्यामध्ये आपला कच्चा कांदा टाकलाय, कच्ची लसूण, कच्चं आलं. आणि जेवढा मसाला आपण चांगला फ्राय करणार ना तेवढं आपलं जेवण आहे ना चांगलं टेस्टी लागतो. आता या मसाल्याचा असा सुगंध येतो ना, असं वाटतं मच्छी तळतोय आपण. आम्ही मच्छीसारखं वाटतं, मच्छीसारखं वाटतंय. सेम टू सेम मच्छीसारखं वाटतंय. असं मच्छी पण नाही त्याच्यात, तरी असं वाटतं माणसाला असं वाटेल की आपण मच्छी तळली त्याच्यात. हा मसाला आहे ना ग्रेव्ही चांगली 2-3 मिनिटं आहे ना ती चांगली फ्राय करून घ्यायची. कलर पण त्याचा छान येतो, लाल कलर होतो. असं 2-3 मिनिटं फ्राय करत राहिला ना आपण आणि ते मध्ये लागतो ना त्याचं टेन्शन नाही घ्यायचा. कारण ते पाणी ओतलं ना आपण की तो निघतो. हे आता लिंबू ज्यूस टाकते. 1 लिंबूचा ज्यूस आहे, लिंबू ज्यूस आहे. अजून त्याच्यात थोडासा गुळ आहे. काय काय त्याच्यामध्ये कसं लागत असेल ना. मस्त बघा 3-4 मिनिटं मी चांगली फ्राय केली आहे ग्रेव्ही मस्त. आता त्याच्यामध्ये आहे ना हे चिकन टाकते. आरामात टाकायचं चिकन, नाही तर मसाला अंगावर उडू शकतो. आता हे आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तो चिकन शिजेल. आता आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. म्हणजे मी पहिलं का नाही टाकलं कारण आपल्याला हे सुकं करायचं आहे ना ग्रेव्हीचं. त्याच्यामध्ये एकदम सुक्की ग्रेव्ही करायची आहे, त्याच्यासाठी मी मीठ नाही पहिला टाकला. तुला वाटत असेल ना हे झालं म्हणून, अजून झालं नाही आहे. ही ग्रेव्ही आहे ना, ही पातळ ग्रेव्ही आहे ना, ही पुरी चिकनला लागली पाहिजे. म्हणून असं सारखं आहे ना उडपत पारपत करून घ्यायचा. आता सगळा मसाला त्याला लागला बघ. आणि आता थंड झाला ना की पूर्ण चांगलं वाटेल सुकं सुकं. आता काढते, तुला दाखवते बघा. आता इथे काय करते बघ,
तेजपान टाकलं थोडा. आता सर्व मसाला आता त्याच्यामध्ये काय टाकते आपला भात, शिजवलेला भात. शिजवलेला भात आहे आपला. इकडे आपली सर्विंग डिश एकदम रेडी होते. या कोणाकोणाला पाहिजे सांगा. एवढी छोटी प्लेट असेल तरी आपण अर्धा शेअर करूया या. आणि त्याच्यावरती फक्त एक रॉयल पीस ठेवा आपला हावाला वरचा. बघा आपल्या घरच्या घरी एक हॉटेल टाइप डिश बघा. वा वा वा. या आता कोण कोण येतात ते बोला. तर तुम्ही इकडे आपली डिश बघितलीत ना, दिसूनच एक नंबर वाटते ना. आता मी चिकनचा हा फोन उचललाय. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो. टेस्ट सांगेपर्यंत माझ्या जीवात जीव नाही. कसं झालंय, काय झालंय. तुम्हाला काहीतरी नवीन एक्सपिरियन्स करायचं असेल ना, नवीन म्हणजे काहीतरी टेस्ट चिकन मध्ये, तर चिकन लवरने ही रेसिपी बनवलीच पाहिजे. एकदम टेम्पटिंग आणि एकदम छान लागते. तुम्ही बनवत असाल ह्यावेळी काहीतरी नॉनव्हेज रेसिपी, तर ही चिकन रेसिपी नक्कीच बनवा, कारण खूप छान झाली. 2 गोष्ट नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला व्हॉट्सअप करा, फेसबुकवर शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.